हाय फ्रेंड्स, आज मी तुमच्यासाठी पापडी चाट घेऊन आलेली आहे आणि मी तुम्हाला पापडी चाटची रेसिपी दाखवणार आहे. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा आणि बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहील. पापडी चाटसाठी आपण ग्रीन चटणी बनवणार आहे. त्यासाठी मी हे घेतलेलं आहे, हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर घेतलेली आहे आणि मीठ टाकून आपण याला सगळ्याला बारीक करून घेणार. आता पापडी बनवण्यासाठी 1 वाटी मैदा आणि अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. यामध्ये मीठ टाकणार मी चवीपुरतं आणि याला एकत्र मिक्स करून घेणार. रवा मैदा चांगल्या प्रकारे गाळून घेतलेला आहे मी दोन्ही पण. आपण रवा टाकल्यामुळे पापडी थोडीशी ठिसूर येते. 2 चमचे ऑइल टाकणार यामध्ये मी मोहनसाठी. ऑइल मी हे थंडच टाकलेलं आहे. याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आपण ऑइलला. तुम्ही यामध्ये ओवाही टाकू शकता ह्या पिठामध्ये, पण मी नाही केला, स्किप केला मी. या प्रकारे आपण याचा घट्ट गोळा बनवून घ्यायचा, थोडं थोडं पाणी टाकून. असा आपण हा घट्ट गोळा बनवून घ्यायचा चांगल्या प्रकारे आणि याला थोडंसं तेल लावणार आता वरतून. ही बघा, ही आपली चटणी अशी काढून घेतली मी, बारीक करून घेतली ग्रीन चटणी. या प्रकारे बारीक करून घेतलेली, थोडं पाणी टाकून तिच्यामध्ये. हे बघा, एवढी थिकनेस ठेवायची आपल्याला त्या चटणीची. आणि ही चिंच गुळची चटणी आहे. चिंच आणि 1 वाटी चिंच आणि थोडासा गूळ मी एकत्र करून शिजवून घेतलेला आहे. हे दही आहे आणि दह्यामध्ये मी हे टाकणार, साखर टाकणार आणि थोडीशी मीठ टाकणार. 2 चमचे साखर टाकणार, साखर पावडर हे. आणि याला मिक्स करून घेणार आपण. तोपर्यंत आपण तो उंडा भिजू द्यायचा पापडीचा. आपल्याला मीडियमच दही घ्यायचं, जास्त आंबट नाही घ्यायचं. आणि आलू पण उबाळून शिलून घेतले मी. हे बघा फ्रेंड्स, आता ही पापडीसाठी मी लाटती आहे उंडा. मी 10 मिनटं रेस्ट करू दिलं त्याला आणि या प्रकारे आता मी लाटणार त्याला. चांगलं पतलं लाटलं मी आणि या फॉक्सनी त्याला आता थोडेसं होल करणार, जेणेकरून ती फुगणार नाही मग आपली पापडी तेलामध्ये. आणि काय, या झाकणीच्या साहाय्याने मी असे गोल गोल याची पापडी करून घेणार. एका बॉटलच्या झाकण्याच्या याने मी गोल गोल पापडी बनवून घेते आहे. आपण मीडियम साईजची बनवायची, जास्त मोठी नाही, छोटी नाही. हे बघा, माझ्या एवढ्या पापडे बनवून रेडी आहे. या प्रकारे याच्यावर मी असे होल्स केलेले छोटे छोटे, ज्यांनी या फुगणार नाही. मग ऑइल ठेवलं मी गरम करायला. ऑइल गरम झालेलं आहे आपलं चांगल्या प्रकारे. आता मी तळून घेणार. आणि सध्या आपण बाहेरचं काही खात नाही, त्यामुळे एकदम घरच्या घरी आपण पटकन करू शकतो आणि छानही लागते खायला. या प्रकारे आपण तळून घेणार याला. आता तुमच्याकडे जर पुदिना असला तर तुम्ही हिरव्या चटणीमध्ये पुदिनाही ॲड करू शकता. आणि मी चिंच गुळची चटणी बनवलेली आहे. त्यासाठी मी चिंच हे केलेले आहे, थोड्याशा कब्बर चिंच शिजवलेल्या होत्या त्या गूळ टाकून. आणि हे जिरा पावडर काढून घेतलेलं आहे मी मिक्सरमधून, जिरे भाजून त्याचं जिरा पावडर, फाईन पावडर काढून घेतलेलं आहे जिऱ्याचं. आणि या सगळं आपलं असं एकदम चाटसाठी रेडी आहे. आता मी तुम्हाला डिश लावून दाखवणार. हे बघा, पापडी कशी एकदम आपली ठिसूर बनलेली आहे. लाल तिखट वापरणार आपण थोडंसं. आलू ठेवणार मी आता, आलू उबाळलेले ते आलू ठेवणार यावरती, एक एक पीसेस. आपण छान बारीक कापलेला हा कांदा टाकणार, यामध्ये ॲड करणार आता वरतून. छान बारीक कापून घेतलेला आहे कांदा. दही ॲड करणार हे.
या प्रकारे आपण दही ॲड करणार यावरती पापडीवरती. मी आता तुम्हाला थोडं थोडं ॲड करून दाखवते. जेव्हा आपल्याला खायचं तेव्हा जास्त आपण ॲड करायचं. जास्त अगोदर टाकलं तर आपली पापडी नरम होते ना. मीठ ॲड करणार आहे, ब्लॅक सॉल्ट, आता काळं मीठ थोडंसं, आणि थोडंसंच लाल तिखट ॲड करणार आपण चुटकीभर एक. ही ग्रीन चटणी ॲड करणार आपण यावरती आता. हिरवी मिरची, कोथिंबीरची बनवलेली आपण. ही चिंच गुळाची चटणी ॲड करणार आपण यावरती आता. या प्रकारे आपण ॲड करणार यावरती पूर्ण. आणि जिरे पावडर ॲड करणार मी यामध्ये. भाजून जिरे पावडरची पूड केलेली ती ॲड करणार मी यावरती. त्याने खूप छान फ्लेवर लागते आपल्या पापडी चाटचा. आणि ही बारीक शेवभुजिया ॲड करणार. आणि तुम्हाला वाटलंच वरतून परत तुम्ही थोडंसं चिंचगुळची चटणी आणि कोथिंबीर ॲड करू शकता. आणि या प्रकारे आपली पापडी चाट बनून एकदम रेडी आहे. आपली पापडी चाट एकदम कशी खायला गोड, आंबट, तिखट फ्लेवरमध्ये एकदम छानपैकी बनून रेडी आहे. आणि तुम्हाला मी बनवलेली पापडी चाटची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओत.